श्री स्वामी समर्थ मंडळी, कसे आहात सगळे? आपण ही नवीन पावसाळी रानभाजीची सिरीज सुरू करीत आहोत. तर आज हा आपला पहिलाच एपिसोड आहे. आपल्याला माहीतच आहे की पावसाळ्यात छान छान पौष्टिक अशा रानभाज्या मिळत असतात. तर त्यातील एक रानभाजी म्हणजे कडू भाजी. तर आज आपण पौष्टिक कडू भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. बाजारात ही अशा प्रकारची कडू भाजी मिळते. ती कोवळे कोवळे पानावरचे देठ तोडून असे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी. आता एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवून त्यामध्ये ही अशी कडू भाजी टाकून घ्यावी व 2-3 उकळी काढून घ्याव्यात. आता दुसरीकडे आपण तडक्याची तयारी करून घेऊ. 2 ते 2.5 पळ्या तेल टाकून त्यामध्ये जिऱ्याची फोडणी घालूया. त्यानंतर लसणाचे बारीक तुकडे टाकून घेऊया. त्यानंतर कांदा टाकून घेऊया. कांद्याचे प्रमाण थोडेसे जास्त पाहिजे आहे, जेणेकरून आपली भाजी चवदार बनली पाहिजे. असा कांदा परतवून घेऊया. कांदा लवकर शिजला पाहिजे म्हणून थोडे मीठ चवीपुरते पहिलेच टाकून घेऊया. आता एकीकडे बघू शकता की आपली कडू भाजी शिजत आली आहे. आता कढईमध्ये 4 ते 5 लाल मिरच्या टाकाव्या, तेही वाळलेल्या. नंतर लसूण आणि अद्रकची पेस्ट, या ठिकाणी ठेचलेले लसूण आणि अद्रक टाकले आहे. त्यानंतर कापलेले एक मोठे टमाटर टाकून घेऊया. त्यानंतर एक झाकण झाकून टमाटर शिजवून घेऊया. आता एकीकडे आपण पाण्यातून कडू भाजी काढून घेऊ, हे अशा पद्धतीने. व ती अशी थोडी थंड झाल्यावर घट्ट पिळून घेऊ व ती कढईमध्ये असे मोकळी करून टाकून घेऊया. आता ती तडक्यामध्ये अशी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही भाजी भरपूर प्रमाणात पौष्टिकपणा आहे या भाजीमध्ये. ही भाजी कृमीसाठी, डायबिटीससाठी अत्यंत उपयोगी आहे. आता यामध्ये थोडा गूळ टाकून घेऊया. आता याला व्यवस्थित मिक्स करून शेवटी अर्धा लिंबू पिळून घेऊया. लिंबू आणि गूळ टाकल्याने या भाजीची चव दुप्पट होते.
आता याला 5 मिनिटासाठी मंद आचेवर शिजवून घेऊया। अशी ही कडू भाजी तुम्ही बघू शकता, ही कडू भाजी तयार आहे। ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा। जर नसेल आवडली तर डिसलाईक पण करू शकता। धन्यवाद।